नमस्कार. आज आपण बनवूयात मटर पनीर, तेही सुपर डिलिशियस आणि अगदी सोपं. तर त्यासाठी आपल्याला आधी मसाला भाजून घ्यायचा आहे. इथे मी आलं, सुक्क खोबरं, तीळ, धने आणि टोमॅटो घेतलेले आहेत. सर्वात आधी मी एक तवा गरम करायला ठेवलाय. त्यामध्ये आपण अर्धा चमचा तेल घालूयात. आता धने भाजून घेऊयात. आता इथं मोठा एक चमचा मी धने घेतलेले आहेत, ते आपण व्यवस्थित भाजून घेऊयात. नंतर त्यामध्ये आपण किसलेलं खोबरं घालूया. आता खोबरं सुद्धा छान फ्राय करून घ्यायचं आणि भाजून झालं की त्यामध्ये तीळ घालायचे. आता इथं एक चमचा मी तीळ घेतलेले आहेत. आता हे सगळं व्यवस्थित भाजून झालं की त्याच्यामध्ये आपल्याला अद्रक घालायचे. तर 1 इंच अद्रकचे मी तर तुकडे करून घेतलेले आहेत. आता ते भाजून झाले की त्याच्यामध्ये टोमॅटो टाकायचे. तर 2 टोमॅटो इथे मी घेतलेत आणि त्यांच्या बिया शक्यतो मी काढूनच घेते. बिया काढल्यामुळे भाजी जास्त आंबट नाही होणार. आता हा सर्व मसाला आपल्याला 2-3 मिनिटं छान भाजून घ्यायचा आणि भाजून झाला की त्याला एका प्लेटमध्ये थंड करायला ठेवूयात. आता थंड झाल्यावरती आपण त्याची पेस्ट बनवून घेऊ. त्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकून त्याची पेस्ट बनवायची आहे. ठीक आहे. तर अशा प्रकारे आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची. आता एक कढाई मी गरम करायला ठेवली आहे. त्याच्यामध्ये आपण 2 चमचे तेल घालूयात आणि त्यामध्ये आपल्याला टाकायचं तमालपत्र आणि अर्धा चमचे जिरे. जिरे तडतडले की त्यामध्ये टाकायचा वाटलेला मसाला. व्यवस्थित त्याला एकदा परतून घ्यायचा आणि गॅसपासून थोडंसं लांबच उभं राहायचं, नाही तर सगळं अंगावरती उडेल. आता त्याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आणि मसाला शिजवून घ्यायचा. आता 2-3 मिनिटानंतर एकदा उघडून बघूयात आणि मसाला एकदा परतून घेऊयात. आता त्यामध्ये आपल्याला घालायची आहे हळद. तर 1/2 चमचा हळद घातली आहे मी आणि 1 चमचा लाल तिखट आणि एकदा मिक्स करूया. तर इथे मी काश्मीरी लाल मिरची वापरली आहे, त्यामुळे भाजीला छान कलर येईल. आता चवीनुसार मीठ टाकायचं आणि मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता आपण त्याच्यावरती 4-5 मिनिटं झाकण ठेवून देऊयात. तर आता एकदा उघडून बघूयात. तर छान तेल सुटायला लागले मसाल्याला. आता म्हणजे मसाले आता आपले परतच आलेत. तर त्याच्यातलं आपण ते तमालपत्र काढून टाकूयात आता, कारण त्याचा फ्लेवर तसाही आता भाजीमध्ये आलेला आहे. आणि आता एकदा मसाले आपले मिक्स करून घेऊयात. आपला मसाला थोडा ओलसर आहे म्हणून आपण असंच उकडच त्याला थोडा वेळ फ्राय करूयात, म्हणजे तो त्याच्यातलं जे पाणी आहे ते आटून जाईल. आता एक साधारण 5 ते 6 मिनिटं लागतील याला. असंच थोडं मधून मधून हलवत राहायचं, म्हणजे मसाला जळणार नाही खालून. तर आता मसाला बऱ्यापैकी आपला कोरडा झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये आपले वाटाणे टाकून घेऊयात आणि वाटाणे एकदा मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि त्याच्यामध्ये आता गरम पाणी टाकूयात. तर 1 ग्लास मी इथे गरम पाणी टाकतेय. तर गरम पाणी टाकल्याने काय होतं, मसाल्यांची जास्त चव बदलणार नाही आणि भाजी सुद्धा पचायला जरा हलकी होईल. आता पाणी टाकल्यानंतर एकदा व्यवस्थित मिक्स करूयात आणि झाकण ठेवून देऊ. आता 5 मिनिटात वाटाणे आपले शिजून होतील. तर एकदा बघूयात. वाटाणे आपले शिजत आलेत आणि ग्रेव्ही ही छान अशी घट्ट व्हायला लागली आहे. आता त्याच्यामध्ये थोडीशी आपण कसुरी मेथी घालूयात. कसुरी मेथी घातल्यामुळे खूप छान फ्लेवर येईल असा मस्त भाजीला. आता सगळ्यात शेवटी आपल्याला घालायचे पनीर. तरी मी ते 100 ग्रॅम पनीर घेतलेलं आहे. त्याचे मी छान असे क्यूब्स करून घेतलेले आहेत. आता एकदा व्यवस्थित मिक्स केल्यानंतर त्याच्यामध्ये टाकायचा गरम मसाला
गरम मसाला एकदा मिक्स करायचा आणि झालं. आता फक्त 2 मिनिटं झाकून ठेवायची भाजी. आणि 2 मिनिटानंतर आपण उघडून बघूयात. आपलं मटर पनीर आता तयार झालंय. खूप मस्त दिसतंय आणि छान अशी थिकनेस पण आली ग्रेव्हीला. खूप छान झालंय. तर तुम्ही नक्की ट्राय करा ही रेसिपी आणि कशी झाली आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा.